इकडे बघून हास. आमचं बाळ रडते. हा आमचं बाळ कुठे आहे बाळ? घरी. घरी. काय नाव आहे बाळ? शियाळ. तुझं नाव काय आहे? माझं नाव पिहू. पिऊ आहे. केस कापायचे तुझे? कसला कुठला कट करायचा? कोण? बोर करायचा का टक्कू करूया? नको टाकू. तू शाळेत होती दादी उद्या कितवीला? शाळेत आज शाळेला सुट्टी. कितवीला आहेस? 22. हा 23. 23ला. मशरूमच करू ना. हा मशरूम हालायचं नाही हा. आणि तो दुसरा म्हणला तो एकसारखी केस वाढ होती का त्याची? आताच नाही राऊंड कट करून उपयोग. ती कापल्यासारखी दिसणार नाही केस. मशरूम कसे वाजून 1 वर्षभर तरी कसं वाढवायचं लवकर. वाढवायचं नाही. असं कोण कापतं? वर खाली झालं मला मशरूमच मारायला लागले. खाल्लं कापतं. हातच कापायचे. मला खाल ना. नाक कापू का? नको. कान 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 कापू का? कानी नको. मग काय कापू? हात आतमध्ये घालायचे आणि काय म्हणायचं? विठ्ठल विठ्ठल. तू गाणी म्हणून दाखव की मॅडम मी शिकवलेली. बटो बटो कुठू कुठू. ताट बसा एकदम ताट बसायचं आणखी हालायचंच नाही अजिबात. पाऊस. हे चिमणे. हा. मोठं त्याचं ना. बघू बघू. आहा छान आहे बाई. छोयाचे कुठे काय वाटते. बाजूला खाते. थला थला डोकं काम करू येतो. मी आमचे गाड्या. मी आमचे. आगा चिमणे गाणं आहे ना हे. मग मला पण शिकव की. आता शाळा मोठा या. मोठे छोटा आहे. मला नाही येणार. नाही बसला. पहिल्यापासून शिकव की मला. आग आग चिमणे अगं हे चिमणे. आग ए चिमणे हा पण आणला. मोठा त्याचा ना. हा बघ आणलाय मोत्याचा. ना. हा बघू बघू. बघू बघू. आहा. आहा. मी आमचे. हा छान आहे बाई. छान आहे बाई. छान आहे बाई. हा छोयाचे कुठे. छोयाचे कुठे. ठेवायचे कुठे ठेवायचे कुठे अजून. छान काय बोलते. मी आमचे गाडा. मी आमचे. अरे मला पुढचं कळालंच नाही पण. अरे इथे ये खाली. हा आणि येते पाणी येते खाली. पाऊस यायला लागला वाटत. पुसलं का? बघू असं सरळ करा. आगा आग चिमणे सरळ कर डोकं नाहीतर होईल टक्कू. का? हो मी पण गाणं तयार केलं एक. माली बाटली घेतली. कुठली? केस कापून झालं. अशी हलवू नको. बघू बघू आता हालायचं नाही. असं घ्यायचं कानाच्या वरती कापायचं घ्यायचं हळूहळू आणि हाललं की कान मग कट होतो. छोट नाही. होतो हालायचं नाही. कापली धार असती. छान छान दिसायची ना तुला. मॅडम काय म्हणाल छान दिसायला लागली अनन्या आहे का नाही? खाली बघ का जरा. इकडून कोळ कापा. कोळ कापा. गोलच कापे. काय खाली बघ का. मम्मी का? हा मम्मी. आपली का? हो हो अगं चालू नका. गणपतीला करायचे का? गन पावडर लिपस्टिक पण लावायची. आमचं काही मेकअप नाही. पण हायवे ती शिफ्ट आवाजी नाही. नाही लावायची का? लावलंय. काय होतं? त्रास होतो. त्रास होतो. हो. लिपस्टिक लावल्या. मी तर रोज लावते. मलाही आवडते. हम्म? मलाही आवडते. अशी दिस. पण तुला आवड नाही ना लिपस्टिक. मला काही हातानं दावाला. किती वेळ. हो. पण तुझ्याकडे आहे का लिपस्टिकची बॉटल? आहे ना. कसल्या कलरची? क्रीम कलरची. क्रीम कलर
कलरची अरे यार दिसणार का तो क्रीम कलर पिंक कलरची तरी पाहिजे होती मला ती पण किती ना होय का मला टमाटर किती ना होय नकपाली नेपालीच पण पाहिजे मेथी आहे ना आमच्या घरी आहे का मी लावली मेथी होय ती काय हातावर थांब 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 हालू नको. छान छान करायचे ना तुझे केस बघू वरती आपण टाकतोय लागते मी तर नाही लावत तुला कसं लागते तू हालू नको. मला ते लागणार नाही. हालू नको मला हालू केस नको हालू नको हालू नको. हालायचं नाही बिलकुल मला बिकू नाही म्हणत काय म्हणायचं मग बिहू म्हणा पिहू अगं हालू नको पिहू बर बघ पिहू पिहू माझं नाव आणि आधी डबा अनन्या पिहू आणि आधी पिऊ डबा मम्मा म्हणते. हा आजी बाबा सगळे आम्हाला आनंद म्हणते. होय काय मला खाली वाका आता आता खाली वाका आता बस झालं नाही थोडीशी राहिली ती कापायची व्यवस्थित दे नाही येत मला गाणं इथं नाही येत अरे अरे हं? तांदूळ मामा तुझे घर ला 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 नाही बाबा येणार मला लय अवघड आहे तांदूळ थांब, मामा हालू नको. तुझे घर हालू नको, हालू नको. ला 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 तालू दुखते पाय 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 तालू कोकाड्या असा डब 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 बाई तुला लयच गाणी येतात तुला हुशार आहे बाबा लिंबूचे झाड आहे खा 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 मी आई दुखते तू एवढी कशी हुशार आहेस पण काय ग? बाबा मला शाळेत घेतील का ग तुला तुला चालायची का तू बोलते ना पण मी शाळेतच गेली नाही ना मला काहीच येत नाही बघ ती तुला किती गाणी येते ती मला एक पण गाणं येणार हं? तुला किती छान छान गाणी येतात मला एक पण गाणं म्हणायला नाही हं? हालू नको बाळा. हल्लं का हल्लं डावतं जाईल हल्ली की डावतं जाईल सर्दी खाली वर जराशी जराशी खाली वर. थांब तू जरा खाली वर. काही खायचं पिऊ हालू नको बाळा. अरे पिऊ नाही बाबा तर. पहिला जसा डावता मारलाय तसा डावता मारू हं? खाली होती जरा अशी ताटमान करून अरे वा गुड गर्ल हं? खाली वाका जराशी हं? हो? हो? हं. हं. हं? हालू नको तू.
कसं उडल तुझ्या अंग बघ की काय काय ठेवलंय तू. हं? अरे माझं अंग उडलंय सगळं. तुझ्या अंगावर नाही बोललो मी. उडवलंच बाबा तू सगळी केस उडवली माझ्या अंगावर. कधी उडवली? मगाशी मगाशी कधी उडवली? मगाशी बघू आता तांबासा जराशी खाली वर बघू ते आपल्याला. कोण आले का? नाही कोणाला कोण आल्या घरी? मावशी पलीकडं. इकडे का? हम्म त्यांच्या घरी कुठे? काय त्यांचंच घर आहे. कुठे? हे काय आपण थांबलोय ते त्यांचंच घर आहे. तुझं घर आहे का? हम्म तुमचं घर कुठे आहे? तुझं आमचं घर घर वरच्या आईला. तू आलीस का वरच्या आईला कधी? नाही आली. तुला आमचं घर आहे ना. कुठं कुठं आहे तुमचं? तुम्ही देगावात नाही राहतोय. जातो ना. नाही मला आम्ही नाही म्हणत पत्ता सांग की तुझा. माझं नाव पत्ता आटेतो. ए नाव ते नाव नाव द्या. सांगायचं. मुक्काम पोस्ट ते सांग. हा हेला हेअर ड्रायर म्हणायचं याला. हेला हेला कशाला त्यालाच ह्याला ह्याला हेला नाही हेला. ह्याला ह्याला हे होय हे स्प्रेची बॉटल. पाणी होतं. ही जिरो मशीन. ही कात्री शिजर. कापायचं का? हे काय टेलकोम. ते कोण? काय काय ब्रश. बस. कळालं का आता? तर नाही कळालं अजून. दुसऱ्याला काय म्हणतात? अगं बाई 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 किती बोलायला लागतंय मला. ही ब्रश आहे राऊंड ब्रश आहे. हेला काय म्हणतात? राऊंड ब्रश. जरा हात नको अजिबात हं. डोळ्याचं चला रडायला लागला. रडायला लागला का? अगं केसाचं काढ ना. थांब काढले. थांब थांब ती थांब. काढ. थांब जरा थोडंसं काही बघू दे जरा सगळीकडे. थांबाय. बाळ रडायला लागलं तुमचं. थांबाय. किती महिन्याचं आहे का बाळ? 10 महिन्याचा. 10 मिनिट. आणि ही किती वर्षाची आहे? ही झाली आता ही पावणे 5 वर्षाची झाली. मी काय? झालं झाडून काढूया. आता ही काय पावडर आहे का? हं? काय पावडर लावायचं आहे का? हं. बरं. चालायचं नाही. खाली होती जराशी. मी कुठं पहिली कसं कापलेली ती? मध्येच कापलेली बघा. तिथं जाऊन जिथं ही अशीच केस कापलेली. पण व्यवस्थित कापलं आता तरी आले ते व्यवस्थित. आता मला वाटतंय ती खाली, दिसताना कशी दिसतात ना. पण ती डवचं काढलेलं दिसत होतं उगाच. मागं पण व्यवस्थित कापलं. आता खाली नाही होती मला. आता आम्ही पण जाऊन यावं. आता उद्या जायचं. आता तरी आवडला का हे होते? आता खायचं. चालू नको. वैताग आला, वैताग हे तरी तशीच कापते की हे पण करतच नाही. झालं झालं. बाई रडत रडत इकडं. म्हणलं माझी दीदी कुठे गेली, माझं मम्मी कुठे गेली, त्या दोघी कुठे गेले. थांब की झाडू दे की. आता सांग तुझं नाव काय पूर्ण? माझं नाव पूर्ण नाव सांगायचं. आद्या तवा. जोरात. आद्या तवा.
अनन्या आते अजय तवा चव्हाण मुक्काम पोस्ट. दिबुतू आम्ही दिसतोय का दोघे त्याच्यात? हा. मुक्काम पोस्ट सांग त्यांना. मुक्काम पोस्ट कापोस कुठलं? रेहमतपूर. मुक्काम पोस्ट खाली पाय रेहमतपूर. कर, पाय खाली पुढे कर. बघून सांग. पाय खाली कर. पाय खाली करा. मुक्काम पोस्ट रेहमतपूर पोस तालुका तालुका जिल्हा जिल्हा सातारा. सातारा. बाय कर तिथं मोबाईल मध्ये. बाय काय कर. कर? बाय बाय कर. गाणं म्हणून दाखव एकदा. आगळे आगा चिमणे आगळे तिन्ने आगळे चिमणे हापत तानले आगर गाणलाय. मोठे त्याला अर्ध गाणं पुढच्या व्हिडिओ मध्ये आहे ना. आमचं बाळ उठलंय आता. द्या चला ब्रश आमचं जावा तुम्ही घरी. चला. थांबा.